Listen up, It's Valentine's Day. And groove. चली चली फिर चली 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 इश्क दी हवा चली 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 फिर चली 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 इश्क दी हवा चली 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 फिर चली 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 इश्क दी हवा चली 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 फिर चली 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 इश्क दी हवा चली अपने दिल पर को दीवाना अपने दिल पर को दीवाना ढूंढता दिल गली गली चली चली फिर चली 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 इश्क दी हवा चली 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 फिर चली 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 इश्क दी हवा चली This is love and it's love, alright. I know it is, I know it right. I wanna hold you, baby, in my arms. Love is Jesus, love is wrong. All I know is you and me are tied. Love is black, baby, love is white. Love is a party, love is a game. Love is God, you know it's all the same. C'est là. C'est où. C'est là. C'est où la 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 la. कोई शीरी कोई लैला कोई मजनू कोई छैला कोई शीरी कोई लैला कोई मजनू कोई छैला कोई आशिक कोई राजा सबके दिल में खलबली चली चली फिर चली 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 इश्क की हवा चली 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 फिर चली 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 इश्क की हवा चली यो हो I wanna show you what love is. I wanna give you all the love I have to give. Oh baby, how I love you so. I'm never gonna let you go. मैं हमेशा तुमको चाहूं एक लम्हा ना भुलाऊं मैं हमेशा तुमको चाहूं एक लम्हा ना भुलाऊं तेरी चाहत में दिल गुजरा याद में शब ढली ढली चली चली फिर चली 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 इश्क दी हवा चली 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 फिर चली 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 इश्क दी हवा चली अपने दिल पर को दीवाना अपने दिल पर को दीवाना ढूंढता दिल गली गली चली चली फिर चली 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 इश्क दी हवा चली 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 फिर चली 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 इश्क दी हवा चली हे इश्क विश्क प्रेम बीम काय आहे हो? मंगेश पाडगावकरांच्या शब्दात सांगायचं तर प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता? या ओळी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीनं थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे,
फसल्या तर फसू दे, तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून इश्क म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकला तरी प्रेम करता येतं. 16 वर्षे सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतंय ना तुमची आमची 16 जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्यानं भरली होती. लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरीसुद्धा चाललं असतं, प्रेमानेच अलगत वर काढलं असतं. तुम्हाला जे कळले होते मलासुद्धा कळलं होतं, कारण प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. पाहता क्षणी वाटे कुणी आपुला, हे वेड जे स्वप्नातुनी जपलं. दिसताना लपतं, हसताना रुसतं, सरल्यावर उरतं प्रेम हे. ओ विरलेले धागे, जुळलेले नाते, श्वासांचा बंध प्रेम हे. आभाळ हे दाटे मनी कसला, हे वेड जे स्वप्नातुनी जपला. स्पर्शाचा रंग, विरहाचा चंद्र, चाहुल्या सुखाचे प्रेम हे. श्वासांचा बंध प्रेम हे. प्रेम हे. प्रेम हे. हुरहुर आहे इशाऱ्यातुनी, हळुवार वाहे शहाऱ्यातुनी. नकळत कधी या ओठांवरी येते कहाणी नव्याने जुनी. ओ बहरात फुलतं, दिनरात झुरतं, क्षण एक फुलतं प्रेम हे. श्वासांचा बंध प्रेम हे. प्रेम हे. प्रेम हे. प्रेम हे. श्रोते हो, फेब्रुवारी महिन्यातील थंडी सध्या सुरू आहे. या हुडहुडी भरणाऱ्या थंडीत सूर्यकिरणांनी अलगत प्रवेश केला की कसं मस्त उबदार वाटतं. हा वातावरणातला उबदारपणा माणसाच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित करतो. अशा कडाक्याच्या थंडीत लहानपणी जसं आईच्या उबदार कुशीत शिरल्यावर मस्त वाटत होतं, अगदी तसंच आपल्या नात्याच्या किंवा बिना नात्याच्या माणसाबरोबर देखील स्नेहवृंदीगत करताना नात्याचा उबदारपणा जिवंत करणारा असा हा संपूर्ण फेब्रुवारी महिना. म्हणूनच संपूर्ण जगभर 7 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी हा आठवडा असाच आपल्या माणसांबरोबर प्रेम किंवा स्नेह वृद्धिंगत करणारा आठवडा म्हणून साजरा केला जातो. काही पारंपरिक मंडळींना या कल्पना कदाचित खटकतात, परंतु आपली माणसं म्हणजेच आपले आईवडील, भाऊ बहीण, आपले गुरु किंवा शिक्षक, आपली शाळा, आपले मित्र, आपले राष्ट्र याच्याबद्दल आदर, आपुलकी, प्रेम
आणि कृतज्ञता व्यक्त करायला काय हरकत आहे? हो ना, प्रेमीजनांनी आपलं प्रेम व्यक्त करायला, काही नात्यांना थँक्यू म्हणून घट्ट मिठी मारायला काय हरकत आहे? म्हणूनच संपूर्ण जगभरात साजरा केला जाणारा व्हॅलेंटाईन वीक किंवा भारतीय स्वरूपातील आपला प्रेमरंग सप्ताह जगभरात 7 फेब्रुवारीपासून खास प्रेमीजनांसाठी रोज डे, प्रपोज डे, चॉकलेट डे, टेडी डे, प्रॉमिस डे, हग डे आणि शेवटी 14 फेब्रुवारी म्हणजे आजच्या दिवशी व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेम दिवस किंवा कृतज्ञता दिवस. आपल्या नात्यांबद्दल आपल्याला वाटणारे प्रेम व्यक्त करणे म्हणजे सर्व आपल्या मनाचे खेळ. श्वास गंधाळती, शब्द भांबावती, रोमा रोमातली कंपनी बोलती. अंतरी वाजती प्रीतीची पैंजणे, अंतरी वाजती प्रीतीची पैंजणे आणि धुंदावती भाबडी लोचने होतसे जीवका घाबरा सांगना सांगना रे मना सांगना रे मना सांगना रे मना सांगना रे मना. श्वासगंधाळती शब्द भांबावती रोम रोमातली कंपनी बोलती. मोहरे मोहरे पाकळी पाकळी भारलेल्या जीवा आवरावे किती. आशा जागल्या सांग संवेदना सांगना रे मना सांगना रे मना सांगना रे मना सांगना रे मना. हे नवे भासन ह्या नव्या चाहुली ऐकू ये कोठुनी साधही मलमली. स्पंदने कांबरी हे शहारे जणू रेशमाच्या सुरी. आज थंबल्या काशा भावना सांगना रे मना सांगना रे
श्रोते हो, आपल्या भारतीय संस्कृतीनुसार मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. म्हणजेच आपले माता पिता, आपले बहीण भाऊ, आपल्याला घडवणारे आपले शिक्षक, गुरु, आपले राष्ट्र आणि नवरा बायको यांना आपल्या नात्यात सर्वोच्च स्थान आहे. परंतु आपण क्वचितच यांच्याबद्दल असणारे निस्सीम प्रेम, कृतज्ञता व्यक्त करतो. आजच्या प्रेम दिवसाच्या निमित्तानं आपण या आपल्या साऱ्या नात्यांबद्दल नक्की कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. त्यांनी आपल्यासाठी जे जे केलं त्याबद्दल मनपूर्वक थँक्यू म्हणणार आहोत. आपल्या प्रेमरंगाच्या इंद्रधनुतील पहिला रंग म्हणजे मातृप्रेम. इंद्रधनुतील सप्तरंगांपैकी मातृप्रेमाचा रंग पिवळा. हा रंग नात्यातला उबदारपणा, आनंद आणि कायम सकारात्मकता दर्शवतो. देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभुरे माझे सारे, जीवन देई मम बाळाला. फक्त आपल्या आईच्या तोंडूनच असे शब्द निघू शकतात. आई या शब्दातील आ म्हणजे आत्मा. जन्माला आलेल्या प्रत्येकासाठी त्याची आई आपल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शिकवणीतून त्याचा आत्मा अतिशय शुद्ध आणि पवित्र करून त्याला चांगला माणूस बनवण्यासाठी कठोर परिश्रम घेणारी ती म्हणजे ईश्वरच असते. परमेश्वराला प्रत्येकाकडे जाऊन सुसंस्कारित करता येणे शक्य नाही, म्हणून त्याने आईची निर्मिती केली असे म्हणतात. त्यामुळे आई म्हणजे प्रत्यक्ष न पाहिलेल्या परमेश्वराचे स्वरूपच, ममतेचा महासागर, प्रेमाची शांत शीतल सावली आणि दुधावरची साय. साने गुरुजी म्हणतात, आई माझा गुरु, आई माझी कल्पतरू. तर कवी यशवंत यांच्या शब्दात, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आपल्या मुलांना घडवण्यात आईचा अत्यंत मोलाचा वाटा असतो. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना एक प्रखर आणि लढवय्या छत्रपती म्हणून घडवलं. त्यांच्या मनात हिंदवी स्वराज्य स्थापनेची बीजे पेरली. महात्मा गांधींच्या मनात सत्याग्रहाचा धडा त्यांच्या आईनेच शिकवला. आचार्य विनोबा भावे यांना भूदान चळवळीची प्रेरणा त्यांच्या आईनेच दिली. श्रोते हो, आजची आई तर सुपर मॉम आहे. बालसंगोपन, घर गृहस्थी सांभाळ, मुलांचं शिक्षण, आरोग्य, खेळ, कला याला प्रोत्साहन, परिपूर्ण आहार नियोजन, त्याच्या सुयोग्य संयोजनाबरोबरच स्वतःचा नोकरी व्यवसाय उत्तमपणे सांभाळते. म्हणूनच म्हणतात, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आ ई. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई, हो हो शिकणे आई. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई, हो हो शिकणे आई. तीच वाढवी ती सांभाळी, ती करी सेवा तीन त्रिकाळी. देवानंतर नमवी मस्तक, ओ देवानंतर नमवी मस्तक. आईच्या पायी मस्तक, आईच्या पायी. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई, हो शिकणे आई. कौसल्ये विण रामन झाला, देवकी पोटी कृष्ण जन्मला. कौसल्ये विण रामन झाला, देवकी पोटी कृष्ण जन्मला. शिवराजाचे चरित्र घडवी,
चरित्र घडवी माय जिजाबाई घडवी माय जिजाबाई आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई हो शिकणे आई नकोस विसरू ऋण आईचे स्वरूप माऊली पुण्याईचे नकोस विसरू ऋण आईचे स्वरूप माऊली पुण्याईचे थोर पुरुष तू ठरून तियेचा ओ थोर पुरुष तू ठरून तियेचा होई उत्तराई हो होई उत्तराई आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई शिकणे आई हो शिकणे आई आपल्या प्रेमरंगाच्या इंद्रधनुतील दुसरा रंग म्हणजे पितृप्रेम. इंद्रधनूतील सप्तरंगापैकी पितृप्रेमाचा रंग हिरवा. हा रंग नवनिर्मितीचे, स्थिरता, वाढ आणि सर्व कुटुंबाला भक्कम समर्थनाचे प्रतीक. श्रोते हो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपल्या वडिलांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अनेकदा आपण आपल्या आईबद्दल भरभरून बोलतो, तिच्याविषयी प्रेम व्यक्त करतो, पण सर्व बाबींसाठी प्रचंड संघर्ष करून देखील वडील बाजूलाच राहतात. त्यांच्याविषयी आपण फार व्यक्त होत नाही. वास्तविक आपल्या आईच्या कार्यकर्तृत्वात भक्कम आधार देणारा आपला बापच असतो. तो नावाप्रमाणे सगळ्याच बाबतीत बाप असतो. आपल्या आईप्रमाणेच आपल्या कुटुंबावर अफाट प्रेम, त्याची काळजी आणि त्याबद्दल जिव्हाळा वडिलांमध्ये देखील असतो, पण ते तो कधी व्यक्त करत नाहीत. अनेकदा वडिलांना कठोर वागावे लागते, पण म्हणजे त्यांच्या मनात प्रेमभावना नसते असं नाही. आपल्या लाडक्या मुलीचे लग्न लावून देऊन तिची पाठवणी केल्यानंतर सर्वात जास्त भावनिकदृष्ट्या कोसळतो तो बाप असतो. उत्तम निकाल लागल्यावर गुपचूप पेढे तो वाटतो. मुलांच्या आनंदात स्वतःचा आनंद पाहतो, कारण बाप हा बाप असतो. मुलांच्या सर्व चुका पोटात घेतो. मुलांसाठी संपूर्ण जगाशी देखील भांडायला उठतो. वेळ आली तर कुटुंबाचं पोट भरतो, पण स्वतः मात्र उपाशी राहतो, कारण बाप हा बापच असतो. पोरांच्या चांगल्या शिक्षणासाठी, चांगलं कॉलेज मिळण्यासाठी धडपडतो. चांगले हॉस्टेल शोधतो. स्वतः फाटका बनियान घालून पोरांना चांगले चांगले कपडे घेऊन देतो, कारण तो बाप असतो. कधी बाप वळण लावत असल्यानं वाईट असतो, कधी पैसा नसल्यानं वाईट असतो, कधी रागामुळं वाईट असतो, तर कधी धाकामुळं प्रत्येकच बाप वाईट वाटत असतो. देवकी यशोदेचे प्रेम नेहमी मनात साठवा, पण टोपलीतून पावसा पाण्यात बाळास सुखरूप नेणारा वासुदेवही आठवा. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगा या बापर. मंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गाड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गाड्या, उमगाया बापर, उमगाया
त्याची मुखी घाल मेल लेकराच्या पायी उभा जन्म उधळेला आधाराचा बळ जणू वाकल आभाळ याच्या आईना पाचोळा जिनरानो माळ जिनरानो माळ घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर उमगाया बापर लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर उमगाया बापर किती जरी लावल तू आभाळाला हात चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळ जात वाचतेच्या डोळ्यात कधी कासावेशी तुझ्या पायी राबान हाय त्याची खुशीर हाय त्याची खुशी घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर लई अवघड हाय गड्या उमगाया बापर उमगाया बापर लई अवघड हाय गड्या उमगाया बापर उमगाया बापर श्रोते हो, आपल्या प्रेमरंगाच्या इंद्रधनुतील तिसरा रंग म्हणजे बंधुप्रेम आणि चौथा रंग म्हणजे भगिनी प्रेम. इंद्रधनुतील सप्तरंगांपैकी बंधुप्रेमाचा रंग निळा. हा रंग परस्पर विश्वास, संवाद आणि समजूतदारपणा प्रतिबिंबित करतो. तर भगिनी प्रेमाचा रंग गुलाबी. हा रंग स्नेह, करुणा आणि पालनपोषणाचे प्रतीक आहे. कधीही एकमेकांशी न जुळणारे पण गरजेच्या वेळी ठामपणे सर्वात पहिले पाठीशी उभे राहणारं नातं म्हणजे बहीण भावाचं नातं. तुझं माझं जमेना पण तुझ्या विना करमेना म्हणणारा असं खोडील पण अतिशय प्रेमळ नातं म्हणजेच भावा बहिणीचं नातं. बंधुप्रेम असावे तर लक्ष्मणासारखे हे श्रीमद रामायणात आपल्याला दिसून येतं. आपला भाऊ श्रीराम याची काळजी घेण्यासाठी लक्ष्मणानं आपली प्रिय पत्नी आणि लहान मुलाचा त्याग केला आणि आपला स्वतःचा काहीही दोष नसताना प्रभू श्रीराम यांच्याबरोबर 14 वर्षे खडतर वनवास भोगला. बंधू भगिनी प्रेम हे बिनशर्त असणारं भावंडातील प्रेम. हे भावंडातील प्रेम समायिक स्वारस्य किंवा परस्पर स्नेह यांच्यावर अवलंबून नाही, तर थोरल्याचे धाकटीबद्दलचं ममत्व किंवा धाकटीचा थोरल्याबद्दल असणारा आदर आहे. माझी ताई माझ्या आईचं दुसरं रूप आहे. लहानपणापासून नेहमीच पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी, माझ्या चुका पोटात घेणारी आणि मी चुकलो तरी मोठ्या मनानं मला माफ करून कायम पाठिंबा देणारी माझी ताई. जगावं त्या एका व्यक्तीसाठी, तिच्या आनंदासाठी, तिच्या हसण्यासाठी. ती वेगळी असते प्रत्येकासाठी. तिच्या सोबतच्या नात्याचं नाव असतं वेगळं प्रत्येकासाठी. कधी प्रेयसी, कधी प्रियकर, कधी नवरा, कधी बायको, कधी भाऊ, कधी बाबा, कधी आई तर कधी ताई.
भावना मात्र एकच. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, कधी हसणार आहे, कधी रडणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे उन्हाळे, हिवाळे पावसाळे, तुझे सारे उन्हाळे, हिवाळे पावसाळे. मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. पनि सारे गा मा गा सानी पनि रे गा सा. कधी वाटेत काचा, कधी खळगे निखाचा. तुझ्या आधी तिथे पाय हा पडेल माझा. तू स्वप्न पाहता जाना, तू बस खुशीत राहना. तू स्वप्न पाहता जाना, तू बस खुशीत राहना. माझ्याही वाट्याचे घे तुला सारे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. कधी सगळ्यात आहे, कधी आपल्यात आहे. ही माझी काळजी सारी तुला पुरणार आहे. कधी असणार आहे, कधी नसणार आहे. कधी असणार आहे, कधी नसणार आहे. तरीही आरशात मी आपल्या प्रेमरंगाच्या इंद्रधनुतला 5वा रंग म्हणजे गुरुप्रेम अथवा शिक्षक प्रेम, शाळा माऊली प्रेम. इंद्रधनूच्या सप्तरंगातील या प्रेमाचा रंग पारवा. हा रंग शहाणपणा, अंतर्ज्ञान आणि मार्गदर्शनाचं प्रतिनिधित्व करतो. गुरु कोणाला म्हणावे तर गुरु या शब्दांमध्येच त्याचे उत्तर दडलेले आहे. गुरु या शब्दातील गु म्हणजे अंधकार, वैचारिक गोंधळ आणि रू म्हणजे त्या अंधकाराला नाहीसा करणारा किंवा गोंधळ नष्ट करणारा आणि ज्ञानरूपी प्रकाश देणारा तोच खरा गुरु. ज्याच्या बहुमूल्य मार्गदर्शनानं सारं जीवन प्रकाशमान सुखमय होतं त्यालाच गुरु म्हणावे. गुरु म्हणजे कोळशातून सोनं निर्माण करणारी खाण, मातीतून मूर्ती घडवणारा मूर्तिकार, दगडातून शिल्प घडवणारा शिल्पकार, प्रसंगी आई बाबा सम होणारा आधार आणि उन्हात सावली साक्षात माऊली. ज्याला शिकण्याची तळमळ आहे तो शिष्य आणि ज्याची शिकवण्याची सर्वार्थानं तयारी आहे तो म्हणजे गुरु. आजच्या जमान्यात गुरु आपले वित्त घेतात की चित्त हे आपण तपासले पाहिजे. सर्वाभूती भगवंताचे दर्शन घडवणारा तो गुरु, ज्याच्या सहवासात मन निर्विकार होईल तो गुरु, नवनीताप्रमाणे सर्व साधनांचे सार देणारा सद्गुरु.
सद्गुरु हा श्वास मनीचा विश्वास घेऊन या ध्यास परिपूर्ण करी. गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु. देवतयाचा अंकिला स्वये संचला त्याचे घरा, देव तयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, स्वये संचला त्याचे घरा, स्वये संचला परेषु, परेषु, गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु. गुरुदेव येथे नाही बा संशय, गुरुदेव, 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 देव, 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 एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय, एका जनार्दनी गुरुदेव येथे नाही बा संशय, गुरु परमात्मा परेषु, गुरु परमात्मा परेषु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेषु. श्रोते हो, आपली शाळा माऊली ही देखील आपला गुरुच. गुरूंची खाण असणारी शाळा. शाळेतील विविध शिक्षक हेच मुलांच्या जीवनाचे खरे शिल्पकार. कुसुमाग्रजांच्या शब्दात, भिंत खचली चूल भिजली, होते नव्हते सारे नेले, प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडं हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून, सर तुम्ही फक्त लढ म्हणा.
अशी दुर्दम्य इच्छाशक्ती जागवणारा तो खरा शिक्षक, खरा गुरु. शाळेसमोरून चाललो होतो. आमची प्रार्थना कानावर आली. मन शाळेच्या दिवसात हरवून गेलं. शाळा विचारत होती, जीवनाच्या प्रवासात काट्याकुट्यातून, खाचखळग्यातून नीट चालताय ना? स्वतःला सिद्ध करण्यासाठी अविश्रांत मेहनत घेताय ना? जीवनात यशस्वी होताना शिक्षकांनी केलेले बहुमूल्य संस्कार जपताय ना? तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे, होतयांचा सोबती, सापडे न वाट ज्यांना, होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे, होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना, होतयांचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. प्रेमरंगाच्या इंद्रधनुतील 6वा रंग म्हणजे राष्ट्रप्रेम किंवा देशप्रेम. इंद्रधनुच्या सप्तरंगातील देशप्रेमाचा रंग लाल. हा रंग देशभक्ती, धैर्य आणि शक्तीचे प्रतीक. थोर कवी ग दि माडगुळकर यांच्या शब्दात, हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्यदक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. येथे नको निराशा थोड्या पराभवाने, पार्थास बोध केला येथेच माधवाने. हा देश स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. ही प्रतिज्ञा वाचताना प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून येतो आणि हीच विचारधारा प्रत्येक भारतीयाची आहे. भारतात प्रांत, जाती, भाषा, वेशभूषा, आहार, विहार यात कमालीची विविधता आहे. परंतु या विविधतेतच भारताची एकता आहे आणि म्हणूनच माझा भारत देश महान आहे. माझा भारत देश विविध क्षेत्रात संपूर्ण जगात अग्रेसर आहे. सर्वाधिक तरुण
मनुष्यबळ ही माझ्या देशाची प्रचंड शक्ती आहे. धनधान्य, दूध दुभते यामध्ये माझा देश स्वयंपूर्ण आहे. औद्योगिक क्षेत्रातही तो सतत प्रगतिशील आहे. आजच्या संगणक युगात सॉफ्टवेअर क्षेत्रात भारतीय युवकांची कामगिरी आश्चर्यकारक आहे. अंतराळ क्षेत्रात भारताची कामगिरी लक्षणीय आहे. क्रीडा विश्वात भारतीयांची कामगिरी नेत्रदीपक आहे. जनगण मन हे राष्ट्रगीत तर सत्यमेव जयते हे देशाचे बोधवाक्य आहे. वसुधैव कुटुंबकम ही आमची संस्कृती आहे. मंगळ पवित्र सुजलाम सुफलाम असा माझा भारत देश हा मला स्वर्गाहून प्रिय आहे. मी भारतीय आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. प्रेमरंगाच्या इंद्रधनुतील शेवटचा म्हणजे 7वा रंग हा रंग दंपती प्रेम किंवा नवरा बायको प्रेम दर्शवतो. इंद्रधनुच्या सप्तरंगातील दाम्पत्य प्रेमाचा रंग नारंगी हा रंग नात्यातील उबदारपणा, उत्साह आणि सर्जनशीलता याचे प्रतीक आहे. नवरा बायको होण्यापूर्वीच या प्रेमाची सुरुवात होते. हे प्रेम म्हणजे काय तर संत कबीर यांनी छान सांगितलंय. प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोई, जिस रस्ते मुक्ति मिले, प्रेम कहावे सोई. झट चढ़े झट उतरे सो तो प्रेम न होए, सतत प्रेम मन में बसे, प्रेम कहावे सोए. जब तक मरने से डरे तब तक प्रेमी नाही, बड़े दूर है प्रेम घर, समज लियो मन माही. प्रेमात वेडावलेली सखी सहज म्हणते, सलोना सा सजन है. सारे फोन निकल गए नीचे फोन. सलोना
सगळं सुरळीत सुरू असताना अचानक कुठून तरी दुधात मिठाचा खडा पडतो. समज गैरसमज सुरू होतात. कडवे बोल ओठावर येतात. प्रेमात अंतर पडायला सुरुवात होते आणि मग विरह भावना अधिक तीव्र व्हायला लागतात. विरह ओढ नकोच सहवासाची, अखंड साथ हा दुरावा देतो. तुझ्या विरहात जळण्याचा जणू तो पुरावाच देतो. हलकेच बरसा विरह सरींनो, चिंब चिंब भिजलो आहे. हळूवार या स्वप्नांनो, आताच शांत निजलो आहे. विश्राम घ्या पावलांनो, चालोनिया दूर दूर थकलो आहे. दुःखाने कोसळू नका क्षणभर, घेऊन या भार हा उरी सर्वथा मी हरलो आहे. किस किस को बताएंगे जुदाई का सबब हम, किस किस को बताएंगे जुदाई का सबब हम. तू वफा है तो ज़माने के लिए रंजिश ये सही, दिल ही दुखाने के लिए रंजिश ये सही. आप से मुझे छोड़ के जाने के लिए रंजिश ये सही, दिल ही दुखाने के लिए रंजिश ये सही. आप से मुझे छोड़ के जाने के लिए रंजिश ये सही, दिल ही दुखाने के लिए रंजिश ये सही. पहले से मरासिम न सहे फिर भी कभी तो, पहले से मरासिम न सहे फिर भी कभी तो, रस्मों रहे दुनिया ही निभाने के लिए रंजिश ये सही, दिल तो खाने के लिए रंजिश ये सही.
कदाचित हा बेबनाव काही दिवसांचाच असतो, पण सोनं जसं भट्टीत तापूनच जास्त निखरतं, तसंच प्रेम हे अशा विरहाच्या समज गैरसमजाच्या भट्टीत तावून सुलाखून निघाल्यावरच जास्त खुलतं. आणि शेवटी या कडू गोड आठवणींसह तो आणि ती एकत्र येतात आणि आनंदाने जीवन जगतात. शेवट गोड होतो. श्रोतेहो, असा हा आपल्या माणसांसाठी आपणच प्रेम किंवा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच भारतीय व्हॅलेंटाईन डे. त्यासाठीच या प्रेमरंग कार्यक्रमाचं औचित्य. सर्वांना या भारतीय व्हॅलेंटाईन डे अर्थात प्रेम दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वप्नात रंग भरताना नाते नवीन जुळताना प्रेमात जीव भुलला माझा तुझा हो प्रेमात जीव भुलला माझा तुझा स्वप्नात रंग भरताना नाते नवीन जुळताना प्रेमात जीव भुलला माझा तुझा माझा तुझा हो प्रेमात जीव भुलला माझा तुझा नाडवारा ओला शहारा करतो मनाला वेडा पिसा स्वप्नात रंग भरताना नाते नवीन जुळताना प्रेमात जीव भुलला माझा तुझा माझा तुझा हो प्रेमात जीव भुलला माझा तुझा गुणगुणता भवरातू कळी मी लाजरी झुळझुळता झरातू मी प्यासी बावरी गुणगुणता भवरातू कळी मी लाजरी झुळझुळता झरातू मी प्यासी बावरी मी आज वासरी झाली अनसूर तुझे रे प्याले मी आज वासरी झाली अनसूर तुझे रे प्याले तू शाम मी राधिका हातात हात घेताना अलगद मिठीत येताना श्वासात श्वास भिनला माझा तुझा माझा तुझा हो श्वासात श्वास भिनला माझा तुझा